विपद बेले पाखरे ठिया हेब, दरकार बेले साहाଯ୍य करिब, बाधिला परी कथा काहाकू कहिब नाही, अजथारे कଳି करिब नाही, कथा देई कथा भांगिब नाही, काहारी अनिष्ट करिब नाही, लोकंकर उपकार हेला परी कार्य करुथिब, सबु बेले न्याय विचार देउथिब, मनकू पाइला परी कथाटी मान कहुथिब, दान देबारे कुंठित हेब नाही, लोक चिन्ही अर्थ देब, जेपरी अर्थरु अनर्थ न घटे, नीति एवं आदर्शरु केबे हेले टळिब नाही, निजर व्यवहार द्वारा समस्तंको निजर करिब, निजर स्वार्थ को पछरे रखी काम करुथिब, भल कार्य पई आगभर हेब, मंद कार्य को पछाउथिब, काहाकू समालोचना करिब नाही, काहार दोष न देखी तार भल गुण को प्रशंसा करिब, अर्थ देबा ओ नेबारे सबुबेले टिकनिक हिसाब रखुथिब, अजथारे समस्या भितर को टाणी होई जीव नाही, समालोचना प्रति करुथिब।